बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुका शिवसेना सचिन वालावलकर मित्रमंडळ व भक्तश्रेष्ठ कमलाकर पंत लक्ष्मण वालावलकर डेरवण यांच्या वतीने वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालय इथं आयोजित करण्यात आलेल्या भव्य आरोग्य तपासणी शिबिराचा 437 रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. यानंतर शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, पंचायत समिती उपसभापती सचिन देसाई यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डियर बाकी, हॅपी बर्थडे टू यू. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, नहीं है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. यावेळी शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने उपस्थित डॉक्टरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख बाळा दळवी, जिल्हा संघटक सुनील डुबळे, शहर प्रमुख अजित राऊळ यांच्यासहित शिवसेना पदाधिकारी, नगरसेविका, पंचायत समिती सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आबा कोचरेकर तर आभार प्रदर्शन जिल्हा प्रमुख हर्षद डेरे यांनी केलं. या शिबिरात विविध आजारांवर तपासणी करण्यात आली तर पुढील उपचारांबाबत चर्चा व मार्गदर्शन करण्यात आलं. शिबिरात अधिक उपचारांची गरज असलेल्या रुग्णांवर वालावलकर हॉस्पिटल इथं मोफत किंवा अल्प दरात उपचार केले जाणार आहेत. या शिबिराच्या निमित्ताने ज्यावेळी डेरवण हॉस्पिटलचे सर्वेसर्वा विकास वालावलकर साहेब आणि त्या ठिकाणच्या डीन मॅडम, पाटील मॅडम आणि पाटील सर यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य त्या हॉस्पिटलने हे शिबिर घेण्याकरिता आम्हाला दिलं. त्यामुळे त्यांचं प्रथम सुरुवातीलाच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर डेरवण हॉस्पिटल काय आहे हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. 92 सालापासून आज 2026 सालापर्यंत सातत्याने समाजसेवेचं व्रत म्हणजे काय याची जाणीव असणारी जी माणसं या समाजामध्ये आहेत, या जगामध्ये आहेत, त्याच्यापैकी एक म्हणजे हे हॉस्पिटल चालवणारे जे सर्वेसर्वा वालावलकर कुटुंबीय, जोशी महाराज यांच्या माध्यमातून अखंड सेवा ही गेले अनेक वर्ष या कोकणातील गोरगरीब जनतेला सेवा देण्याचं काम, त्याचप्रमाणे या सेवेच्या माध्यमातून सेवा देण्याकरिता लागणारा जो स्टाफ आहे, कारण फक्त एखादं युनिट ओपन केलं, चालू केलं म्हणून होत नाही, तर त्याच्याकरिता डॉक्टर्स असतील, परिचारिका असतील, वॉर्ड बॉय असतील, वेगवेगळी टीम लागते. त्या टीमना सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक आमचे बेरोजगार तरुण असतील, तरुणी असतील, त्यांना सुद्धा काम देण्याचं, त्या ठिकाणी काम देण्यासाठी सातत्याने सिंधुदुर्ग वासियांना प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून
मी त्यांचं अत्यंत मनापासून ऋणी आहे. अशीच सेवा गेले अनेक वर्ष करतायत आणि भविष्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा होत आहे. वेगवेगळ्या येणाऱ्या टेक्नॉलॉजीमध्ये वेगवेगळ्या येणाऱ्या ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरी सुद्धा वेगवेगळ्या त्या ठिकाणी येऊन लोकांना अधिकच्या अधिक सुविधा कशी देता येईल. जगाच्या पुढे आज जे जे काही नवीन येत आहे ते आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून माझ्या असणाऱ्या रुग्णांना कसं मिळेल याच्याकरता सातत्याने हे रुग्णालय प्रयत्न करत आहे आणि स्वामी समर्थांच्या कृपेमुळे ते त्यांना यशही येत आहे. असू देत, खरं तर हे फार मोठं काम आहे आणि त्या टीमचं मी सर्व टीमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो. आज दीपकबाईंच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पक्षाच्या आमच्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, उपजिल्हा रुग्णालयाचे माझे सर्व डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड बॉय सर्वांनी अतिशय मनापासून सहकार्य केलं आणि करतायत. पेशंटना सुद्धा कोणती गैरसोय होऊ नये याच्याकरता सुद्धा सातत्याने आम्ही लक्ष ठेवून आहोत. खरं तर वाढदिवस साजरा करत असताना दीपकबाईंनी कधीही कोणत्याही पद्धतीचं सेलिब्रेशन करणं, मोठमोठी आश्वासन हे न करता आपण सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना काय मदत करू शकतो, गोरगरीब जनतेला काय मदत करू शकतो, मग ती हॉस्पिटलच्या निमित्ताने या ठिकाणी रुग्णसेवा असेल, वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रम असतील, या सर्व पाण्याचा लोकांचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न समाजामध्ये आजही लोकांचे आहेत. परंतु सामाजिक बांधिलकी म्हणून दीपकबाई केसरकर तेच नाही तर त्यांचे वडील असतील, त्यांचे आजोबा असतील, हा गेले 3 पिढ्याचा त्या ठिकाणी ते सेवा ही लोकांच्या करता देत आहेत. हे सर्व जनतेला, सर्व नागरिकांना माहिती आहे. म्हणून मी आपणा सर्वांना जास्त वेळ न घेता विनंती करेन की आजच्या या कॅम्पच्या दृष्टिकोनातून जे डॉक्टर आलेले आहेत ते या ठिकाणी तपासणी करतील. या तपासणीनंतर आपलं योग्य असं विधान निघालं की त्याच्यावर जे उपचार आपल्याला करायचे आहेत, एखाद्याचं ऑपरेशन असेल, एखाद्या अधिकचं त्या ठिकाणी माहिती किंवा अधिकचा उपचार करायचा असेल तर या संदर्भात डॉक्टर आपल्याशी चर्चा करतील. डेरबंडला कधी यायचं, डेरबंडला ते डॉक्टर कधी उपलब्ध असतील, या संदर्भात ऑपरेशन करायचं असेल तर कोणती तारीख दिली जाईल याच्या बाबतीतचं कम्युनिकेशन हे या ठिकाणी डॉक्टर आपल्याशी करतील. आणि या शिबिरामध्ये पेशंट किती आलेत हे महत्वाचं नसून आलेल्या पेशंटना योग्य असा उपचार, योग्य अशी औषधं, योग्य अशा पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी या शिबिराच्या निमित्तानं केलं जाणार आहे. शेवटच्या घटकेपर्यंत पेशंटचं समाधान होईल तोपर्यंत आपण या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करणार आहोत. त्यांच्याकरिता असणारे औषधं असतील, इंजेक्शन असतील, हे सर्व गोष्टी आपण या ठिकाणी आजच्या या कॅम्पच्या दृष्टिकोनातून फ्रीमध्ये देणार आहोत. म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा माझ्या शिवसेना पक्षाचे माझे सर्व नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, शिवसेनेचे आमचे तालुका प्रमुख असतील, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, आमचे दादा कुबल असतील, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माझे सर्व पत्रकार बंधू असतील, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी सर्व रुग्णांना एकच सांगू इच्छितो की आपल्या अल्पोपहारची सुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आपण शिस्तीमध्ये ज्या गोष्टीची आपल्याला काही समजा चर्चा करायची असेल, आपल्याला काही माहिती नसेल तर या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाची टीम आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करून नेमकं कोणते डॉक्टर कोणत्या रूम मध्ये बसलेले आहेत याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी थोड्याच वेळात दिली जाईल. परंतु कोणत्याही प्रकारची घाई गडबड न करता आलेल्या डॉक्टरांकडून आपलं समाधान होईल अशा पद्धतीचं आपलं या ठिकाणी तपासणी होणार आहे. मी परत एकदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या दिवशी दीपकबाई केसरकरांच्या वाढदिवसानिमित्त परमेश्वरासाठी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावं. भविष्यामध्ये
याहीपेक्षा मोठी संधी परमेश्वराने त्यांना उपलब्ध करून द्यावी. जनतेची सेवा करण्यासाठी जे जे मार्ग या ठिकाणी लोकशाहीमध्ये आहेत ते मार्ग त्यांना परमेश्वराने उपलब्ध करून द्यावे आणि याच्याही पेक्षा मोठं असं लोकांच्या करता सेवा करण्याची संधी ही परमेश्वराने द्यावी अशी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. आजच्या या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने आणि या चांगल्या मंगलमय अशा चांगल्या दिवसाला मी वाढदिवसाच्या सन्माननीय आमदार दीपकभाईंना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर मगाशी आबाने सांगितलं की या मतदारसंघामध्ये 4 टर्म पूर्ण केलेले आमदार हे दीपकभाईच आहेत. कारण आजपर्यंत जर बघितलं तर संपूर्ण मतदारसंघामध्ये त्यांचं या मतदारसंघावर असलेलं प्रेम, त्यांची या मतदारसंघाबद्दल असलेली तळमळ, मग ती विकासाची असू दे की सर्वसामान्यांच्या आरोग्याविषयी असू दे, ही नेहमीच आपल्याला दिसून येते. खरं तर आम्ही आमचं भाग्य समजतो की सन्माननीय दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना पक्षामध्ये काम करतोय आणि त्यांचे संस्कार हे आमच्यावर आहेत. त्याच्यामुळे शिवसेना पक्ष हा वेंगुर्ला तालुक्यामध्ये तळागाळामध्ये काम करत असताना सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, हे नेहमीच घेऊन त्यांचं सोडवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने आम्ही करत असतो. परंतु असंख्य लोक आपले वाढदिवस साजरे करतात, काही ऑर्केस्ट्रा ठेवतात, काही कुठले कार्यक्रम ठेवतात. परंतु सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याविषयक काळजी घेणं, कारण ज्या लोकांनी 4 वेळी दीपकभाईंना विधानसभेमध्ये पाठवलंय त्या लोकांची काळजी घेणं, त्यांचं आरोग्य सुदृढ राहणं, ह्याची प्रायोरिटी घेण्याचं काम शिवसेना पक्षाने घेतलंय. आणि खास करून मी उल्लेख करेन की या सर्व जो आरोग्य शिबिराचं जे पूर्ण प्लॅनिंग हे सन्माननीय सचिनजी वालावलकर यांनी केलेलं आहे. कारण हे सर्व मॅनेज करणं ही फार सोपी गोष्ट नाहीये. तज्ज्ञ डॉक्टर वालावलकर रुग्णालयामधनं इथे आणणं आणि रुग्णांना मोफत सेवा देणं ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये. परंतु आजपर्यंत जर बघितलं तर सचिनजी वालावलकरांचे जे जे उपक्रम या वेंगुर्ला शहरामध्ये, वेंगुर्ला तालुक्यामध्ये होतात ते निश्चितपणाने सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने, सर्वसामान्य लोकांना जे हवं आहे तेच या उपक्रम आपल्या सचिनजी वालावलकर मित्रमंडळ असेल किंवा शिवसेना पक्ष असेल यांच्या माध्यमातून निश्चितपणाने घेतले जातात. मित्रांनो, खरं तर सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकरांबद्दल बोलायचं झालं तर एक सर्वसामान्य जनतेपर्यंत एक नम्र असं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणूनच त्यांच्या नम्रतेच्या स्वभावामुळे आजपर्यंत जर बघितलं तर मला एका व्यक्तीने कोणी सांगावं की सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकरांमुळे आम्हाला हा त्रास झाला. उलट झाला तो या मतदारसंघाचा फार मोठा फायदा झाला. कारण असंख्य विकास कामं दीपकभाईंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये होत आहेत, याच्या पुढे सुद्धा होणार आहेत. त्याच्यामुळे आज त्यांचा जरी वाढदिवस असला तर त्यांचं आम्हाला नेहमीच सांगणं असतं, वाढदिवस जरी माझा असला तर ते वाढदिवसाला स्वतःहून कधी हजर राहत नाही, स्वतः कधी केक कापायला येत नाही. एवढं साधं व्यक्तिमत्व आहे. परंतु आम्हाला पण वाटतं की आपली कुठेतरी ज्या मतदारांनी सन्मान्य दीपकभाईंना कुठेतरी 4 वेळा या विधानसभेमध्ये पाठवलंय, मग समाजाची बांधिलकी कुठेतरी जपली पाहिजे. समाजाच्या लोकांचं आपल्याला आपण कुठेतरी देणं लागतो. या उदात्त हेतूने आपण असे उपक्रम शिवसेना पक्षाच्या वतीने किंवा सचिनजी राबवत असतात. निश्चितपणाने या निमित्ताने एकच सांगेन की या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन तुम्ही निश्चितपणाने घ्या. सर्वांनी कोणीही घाई गडबड करू नका. आज दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत हे डॉक्टर इथे उपलब्ध असणार आहेत. प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची तपासणी व्यवस्थित करून घ्या, त्यांचा सल्ला व्यवस्थित घ्या, न घाई गडबड करता. आणि पुढची जी काय तुमच्या आरोग्याच्या संदर्भात काही तक्रारी असतील तर निश्चितपणाने सचिनजी असतील किंवा वालावलकर ट्रस्ट असेल, हे निश्चितपणाने आपण त्याच्यातनं पुढे कशी ट्रीटमेंट करायची या संदर्भात सुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन डॉक्टर करणार आहेत.
शांत चित्ताने सर्वांनी आपापला नंबराप्रमाणे जाऊन ही तपासणी करून घ्यायची आहे. प्रत्येकाची केबिन कुठल्या केबिनमध्ये कुठले तज्ज्ञ डॉक्टर बसलेले आहेत हे निश्चितपणाने तुम्हाला सांगितलं जाईल. आणि या निमित्ताने एकच सांगतो की आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण हे कार्यक्रम आरोग्य शिबिराचा आयोजन केलाय त्यांना परमेश्वराने उत्तम आरोग्य दीर्घ आयुष्य देऊ असं मी संपूर्ण या कार्यक्रमाच्या निमित्ताने परमेश्वराकडे प्रार्थना करेन. आणि सन्माननीय आमदार दीपकबाईंच्या हातून या मतदारसंघामध्ये जी विकास कामं आणि जी जनतेची सेवा चालू आहे ती अविरत त्यांच्या हातून चालू राहू. आणि सचिनजी वालावकरांना सुद्धा परमेश्वराने ताकद देऊ एवढं या निमित्ताने मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि उपस्थित सर्व जे शिवसेना पक्षाच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित केले त्याला उपस्थित सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज या कार्यक्रमाला निमित्ताने वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुन्हा एकदा दीपकबाईंना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण सर्वजण माननीय दीपकबाई यांच्या वाढदिवसानिमित्त असलेल्या सर्वरोग निदान शिबिरासाठी आपण आलेलो आहे. या शिबिरासाठी सचिनजी वालावलकर मित्रमंडळ, आता सचिन साहेबांबद्दल बोलायचं झालं म्हणजे हे प्रत्येक वेळेस आरोग्य सेवेच्या संदर्भातील प्रत्येक प्रश्न असेल, मग ती डॉक्टरांची वॅकन्सी आहे, कर्मचाऱ्यांच्या समस्या, यासाठी प्रत्येक वेळेस ते अग्रेसिव्ह असतात. आणि त्यांनीही हा खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे. जी आपल्या भारत देशाची जी पिढी आहे, नऊ बालक आपण जे म्हणतो 0 ते 6 आणि 6 ते 18 वर्ष वयोगटातील जे बालकं आहेत यांच्यामध्ये असणारे दुर्धर आजार, ज्या आजारामुळे त्या बालकाला भविष्यामध्ये पुढं एक अपंगत्व येऊ शकतं, तर त्याची जाणीव वालावलकर साहेबांनी घेतली. आणि ते प्रत्येक वेळेस आरोग्य सेवेच्या ज्या समस्या असतील ते दीपकभाईच्या माध्यमातून किंवा मंत्रालयाच्या माध्यमातून सदैव ते मांडत असतात आणि ते कसे सॉल्व्ह पण करत असतात. तर हा उपक्रम अतिशय उत्तम उपक्रम आहे, जे की सर्व पालकांनी त्यांच्या बालकांना इथे आणावे. आज आपली जी वालावलची जी टीम आहे, डेरवनची तज्ज्ञ डॉक्टर आहेत, हे सर्व तपासणी करून ज्या लाभार्थ्यांना ऑपरेशनची गरज आहे किंवा पुढील उपचाराची गरज आहे त्याची मोफत सर्व उपचार होणार आहेत डेरवन हॉस्पिटलला. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि लास्टली दीपकभाई यांना दृढ आयुष्य लाभो, कारण त्यांनी आरोग्य सेवेमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. आपल्या ह्या उपजिल्हा रुग्णालयासाठी सर तुम्ही जो सदैव प्रश्न मांडत होते की आपल्याला नियमित वैद्यकीय अधीक्षक असला पाहिजे, तर सचिन सरांचा तो नेहमीचा प्रश्न असायचा. तर तो प्रश्न दीपकभाईंनी मंत्रालयामध्ये सदैव मांडून आपल्याला जे गिरीश चौगुले जे सर्जन आहे ते नियमित MPSC मार्फत आपल्याला DPC मार्फत आपल्याला दिलेले आहेत. आणि बाकीचे पदही आपले म्हणजे केसरकर साहेब आपल्याला देणार आहेत तज्ज्ञ डॉक्टर. तर आरोग्य सेवा आपली सुदृढ होत आहे. तर सन्माननीय व्यासपीठ सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, आमचे देसाई सर मित्र आहेत, सगळे परिचयाचे आहेत. तर आलेल्या सर्व लाभार्थ्यांनी पालकांनी आपल्या बालकांना बालक निरोगी असेल तरीही आणून तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून घ्यावे, जेणेकरून काही त्याच्यामध्ये डिफिशियन्सी आहे, काही डिझीज आहे, डेव्हलपमेंटल डिले आहेत, काही कंजेनिटल म्हणजे नवजात काही दोष आहेत का, तर हे तज्ज्ञ मंडळीला दाखवून घ्यावे. सर्वांनी लाभ घ्यावे, सर्वांना मी आवाहन करतो. केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त इथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये सचिनजी वालावलकर मित्रमंडळ व डेरवन हॉस्पिटल यांच्या नियोजनात स्पेशालिटी कॅम्प, प्रत्येक स्पेशालिटी विभागाचे स्पेशालिटी कॅम्प इथे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी देखील इथे डॉक्टर पारस कोठारी सुप्रसिद्ध बालक चिकित्सक येथे डेरवन हॉस्पिटल येथे 21 व 22 तारखेला कॅम्पसाठी येणार आहेत. त्यासाठी कॅम्पसाठी लागणारी नोंदणी व तपासणी आज इथे होईल व 21 आणि 22 तारखेला लागणारा उपचार हॉस्पिटलमध्ये डेरवन हॉस्पिटल वालावलकर हॉस्पिटल इथे होईल. तर याची सर्वांनी नोंद घ्यावी. जरी आज कोणी कोणत्याही कारणाशिवाय येथे नोंदणी करण्यासाठी येऊ शकले नाहीत, त्यांनी 22 तारखेला किंवा 21 तारखेला तेथे डायरेक्ट आले तरी त्यांची तपासणी व त्यांचा उपचार तिथे केला जाईल.
याची सगळ्यांनी नोंद घ्यावी व इथे जमलेल्या व्यासपीठांनी आम्हाला ही संधी दिली यांच्यासाठी मी आभारी आहे.